आपण पाहत आहोत इयत्ता 5वी स्कॉलरशिप मधील दशांश पूर्णांकावरील स्वाध्याय 17.1. नववा प्रश्न 12.8 या संख्येतील 8 या अंकाची स्थानिक किंमत किती? आपल्याला सांगितले आहे 12.8, तर 8 ची स्थानिक किंमत आपल्याला काढायची आहे. 8 आपल्याला दिसत असतील, दशांश स्थानी आहेत, म्हणजे याची स्थानिक किंमत मिळेल 8 × 1/10, म्हणजे 8/10, 0.8 ही झाली याची स्थानिक किंमत. आपला उत्तराचा बरोबर पर्याय असेल पर्याय क्रमांक 3. 10वा प्रश्न 0.09 हा पूर्णांक व्यवहारी अपूर्णांकात कसा लिहाल? तर आपल्याला लिहायचे 0.009. 9 अंशात येतील आणि दशांश चिन्हाच्या पुढे 2 घर आहेत, दशांश आणि शतांश आहेत, म्हणजे 9 शतांश म्हणजे 100 ने भागावं लागेल 9 ला. तर व्यवहारी अपूर्णांकात आपल्याला हा पूर्णांक मिळाला 9/100. आपल्या उत्तराचा बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 2. 11वा प्रश्न 27.37 या संख्येतील अधोरेखित अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आता पहिला 7 आहे तो एकक स्थानी आहे, याची स्थानिक किंमत मिळेल 7. आपण 7.0 लिहूया. आणि दुसरा 7 आहे तो शतांश स्थानी आहे, म्हणजे याची स्थानिक किंमत मिळेल 0.007. याच्यातील फरक म्हणजे आपल्याला वजाबाकी काढायची आहे. 0 × 7 गेले, म्हणजे 10 × 7 गेले 3 मूल्य, 7 × 1 = 9, 10, 7 × 1 गेले 6 उरले. तर स्थानिक किमतीतील फरक मिळाला 6.093. आपला उत्तराचा बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 3. 12वा प्रश्न 2.642 नंतर 2.640 आणि 2.65 या दशांश पूर्णांकाची चढत्या क्रमाने मांडणी कशी कराल, म्हणजे चढत्या क्रमाने कसा लिहाल? तर चढता क्रम नेहमी लावतो तसा, सर्वात लहान संख्या आपल्याला शोधावी लागेल. इथं 2.64 तिन्ही पूर्णांकामध्ये सारखेच आहेत, त्याच्यामुळे पुढचा अंक पाहून लहान मोठा आपण लहान मोठी संख्या आपल्याला ठरवावी लागेल. तर इथं 2 आहेत, 0 आहेत, या दोघांमध्ये लहान आपल्याला मिळतील 2.640, त्यानंतर 2.642 आणि इथं 4 आहे 2 ठिकाणी आणि शतांश स्थानी इथं 5 आहे, म्हणजे ही संख्या सगळ्यात मोठी झाली, सर्वात शेवटी येईल. हा झाला आपला चढता क्रम. आपल्या उत्तराचा बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 4. 13वा प्रश्न 96.76 या संख्येतील 6 या अंकाच्या स्थानिक किमतीचा गुणाकार किती? आता पहिला 6 आपल्याला दिसेल एकक स्थानी आणि दुसरा 6 आहे शतांश स्थानी, म्हणजे त्याची स्थानिक किंमत मिळेल 0.006. यांचा गुणाकार मिळेल सहीसही 36 आणि 2 घर सोडून 0.0. हा झाला 6 स्थानिक किमतीचा गुणाकार 0.036. आपल्या उत्तराचा बरोबर पर्याय मिळेल पर्याय क्रमांक 1. 14वा प्रश्न 0.05 नंतर 5.00, 0.05 व 0.005 यापैकी सर्वात लहान संख्येला 4 ने गुणल्यास उत्तर किती येईल? आता यातील सर्वात लहान संख्या आपल्याला मिळणार आहे 0.0005, त्याला आपल्याला गुणायचं आहे 4 ने.
5 चौक 20 मिळतील आणि हे 2 3 घर सोडून आपल्याला दशांश चिन्ह द्यावं लागेल. तर आपल्याला उत्तर मिळालं 0.020 म्हणजे आपण असंही लिहू शकतो 0.002. आपल्याला उत्तराचा बरोबर पर्याय मिळेल पर्याय क्रमांक 4. 15वा प्रश्न, पुढीलपैकी सर्वात मोठी संख्या कोणती? 0.006, 0.06, 6.0 आणि 0.006. तर इथं पूर्ण भाग आपल्याला 0 दिसत आहे, इथं पण 0 दिसत आहे, पण इथं पूर्ण भाग 6 आहे, म्हणजे सगळ्यात मोठी संख्या आपल्याला मिळाली 6.0. आपल्याला उत्तराचा बरोबर पर्याय मिळेल पर्याय क्रमांक 3. तर आज आपण स्वाध्याय 17.1 पूर्ण सोडवला आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय 17.2 पाहणार आहोत.